नमस्कार फ्रेंड्स, रश्मी साटम्स रेसिपीजमध्ये मी रश्मी आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे डोसा भाजी। डोसा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेल घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत। तेल तापू द्यायचं आहे आणि त्यामध्ये घातली मी आता मोहरी। पाव टीस्पून पेक्षा थोडीशी जास्त आहे। मी 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, तर त्याच्यासाठी मी पाव टीस्पून पेक्षा जास्त मोहरी इथे घेतलेली आहे। मोहरी तडतडायला लागलेली आहे। मोहरी तडतडायला लागली की ती जास्त करपू न देता आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता। तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं किसून घेतलंय। गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवली आहे मी। फोडणी खूप करपू द्यायची नाही आपल्याला। पाव टीस्पून इतका हिंग घालायचा आहे। आणि आता कांदा हा उभा पातळ चिरून घेतलाय। 2 बटाट्यांसाठी एक मोठा कांदा मी वापरते आहे। आता हा कांदा छान परतून घ्यायचा या फोडणीमध्ये। मसाला डोसामध्ये जी बटाट्याची भाजी भरली जाते ना, त्याच्यामध्ये कांदा खूप सॉफ्ट असा केला जात नाही। आणि आता आपण याच्यामध्ये हळद घालूया। हळद पण अगदी थोडी घालायची आहे। अगदी खूपच डार्क पिवळी धमक भाजी चांगली नाही वाटत। मस्त तर यामध्ये मी थोडीशी घातली आहे उडदाची डाळ। छान ब्राऊन करून घ्यायची आहे डाळ। ही तेलामध्ये तुम्ही मोहरी घालता त्यावेळेला पण घालू शकता। आता यामध्ये आपण घालणार पाणी। थोडंसं पाणी घालायचं। आता घालायचं मीठ। चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। आणि थोडीशी साखर, अगदी पाव टीस्पून घातली तरी पण भाजीला चांगली चव येते। तसं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर भाजीमध्ये गोडवा नको असेल तर तुम्ही घालू नका। तिखट भाजी बनवली तरी चालेल। आता सगळ्यात शेवटी आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत। 2 बटाटे उकडून घेतले होते, ज्यांना मॅश करून घेतलं मी। अगदी फटाफट होते भाजी बनवायला, अतिशय सोपी आहे। अगदी जशी आपण हॉटेलमध्ये खातो डोसा भाजी, डोस्यासोबत जी डोस्यामध्ये भरलेली असते, अगदी तशीच होते। थोडीशी सैलसर असते, म्हणजे कसं डोश्यामध्ये पटकन आपल्याला भरता येते। खूप घट्ट असेल तर भरायला थोडासा त्रास होतो। थोडीशी अशी सैलसर भाजीच करायची आहे। आता यावर आपण कोथिंबीर घालूया। यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे। बघू शकता अगदी कमी वेळात आपली डोसा भाजी बनून तयार झालेली आहे। मस्त फ्रेंड्स, आपली डोसा भाजी रेडी आहे। बटाटे उकडून ठेवलेले असतील तर अगदी कमी वेळात ही भाजी फटाफट बनून तयार होते। इथे आपण उडदाच्या डाळीचा वापर केला होता फोडणीमध्ये।
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भिजवलेली चणा डाळ पण तेलामध्ये टाकून म्हणजे फोडणीत टाकून त्याचा वापर करू शकता. त्याच्यामुळे पण भाजीला मस्त टेस्ट येते, दिसायला पण भाजी खूप सुंदर दिसते. फ्रेंड्स, मसाला डोसामधली ही बटाट्याची भाजी म्हणजे डोसा भाजी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघतायत, पहिल्यांदाच माझी रेसिपी बघतायत, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. बाजूला बेलचं चित्र आहे ते प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या रेसिपीज, सोप्या सोप्या रेसिपीज तुम्ही सहजतेने पाहू शकाल. धन्यवाद.